छातीत कफ जमा झाल्यास छातीत दुखणं, खोकला येणं, नाक चोंदणं, शिवाय चक्कर येणं यासारखी लक्षणं दिसून येतात. त्या तक्रारींपैकीच एक म्हणजे चेस्ट इन्फेक्शन. चला जाणून घेऊया याबद्दल या व्हिडिओमध्ये. व्हिडिओमधील संपूर्ण माहिती महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सर्दी झाल्यानंतर आपल्याला कफ होण्याचा संभव असतो. अशा वेळी कफ झाला म्हणून त्यावरील उपायाकरता गोळ्या घेणं, यासाठी अजून काही पर्यायी उपाय असू शकतात हे आपण जाणून घेणार आहोत. छातीत दुखत असेल किंवा जास्त कफ झाला असेल किंवा चेस्ट इन्फेक्शन झालं असेल तर त्याची लक्षणं काय असू शकतात आणि ते बरं करायचं असेल तर कोणते उपाय असू शकतात हे देखील आपण समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे, नेमकं चेस्ट इन्फेक्शन म्हणजे काय. छातीत होणारं संक्रमण श्वसन प्रणालीशी निगडित आहे आणि तो एक प्रकारचा आजारच असतो. या संक्रमणात फुफ्फुसाचा देखील समावेश असतो. याबरोबर यात ब्रोंकायटिस आणि न्यूमोनिया याचाही समावेश दिसून येतो. बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळेच चेस्ट इन्फेक्शन होऊ शकतं. थोडक्यात चेस्ट इन्फेक्शन असलेल्या व्यक्तीच्या खोकण्यातून किंवा शिंकण्यातून तसेच इन्फेक्टिव्ह ड्रॉपलेट्समधून संपर्कात आल्यामुळे हे चेस्ट इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. म्हणून खोकताना किंवा शिंकताना तोंडावर रुमाल किंवा मास्क वापरणं गरजेचं असतं. वयस्कर लोक, गरोदर महिला, लहान मुलं, धूम्रपान करणाऱ्या व्यक्ती, अस्थमा असलेल्यांना तसेच डायबिटीस रुग्णांना हा आजाराचा संसर्ग होण्याची शक्यता जास्ती असते. आता आपण पाहणार आहोत फुफ्फुसाचा संसर्ग झालेल्या व्यक्तीमध्ये कोणती लक्षणं दिसून येतात. एखाद्या व्यक्तीला फुफ्फुसाचा संसर्ग झाला असेल तर त्याला श्वसनाचा त्रास होतो. धाप तसेच दम लागणे, छातीत दुखणं, अगदी डोकंही दुखतं, शिवाय भूक कमी लागते, ताप येऊन थंडी वाजते, थुंकीसोबत कफ, छातीत घरघरणं, जनरल अंगदुखी किंवा थकवा जाणवणं, चिडचिडेपणा आणि उलटी यासारख्या समस्या उद्भवतात. आता आपण जाणून घेणार आहोत यावरील सोप्या टिप्स ज्याने तुम्ही फुफ्फुसाचा संसर्ग होण्यापासून बचाव करू शकता. यातील पहिला उपाय म्हणजे गरम पाण्याची वाफ घेणं. तुम्ही गरम पाण्याची वाफ घेऊ शकता. काही वेळा अस्थमा झाल्यास छाती दुखू लागते. यावेळी इतर उपचारांबरोबर तुम्ही गरम पाण्याची वाफ घ्या, त्यामुळे कफ मोकळा होऊन श्वसनाचा मार्ग मोकळा होतो. पर्यायाने संपूर्ण शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा देखील व्यवस्थित होऊ लागतो. वाफ घेण्यापूर्वी तुम्ही बाम टाकू शकता किंवा तुम्हाला सूट होईल असं तेलही तुम्ही वापरू शकता. या प्रकारे गरम पाण्याची वाफ दिवसातून 2 ते 3 वेळा घेतल्यास नक्कीच यातून आराम मिळू शकतो. यानंतर आपला दुसरा उपाय म्हणजे हळद. हळद ही फक्त स्वयंपाकासाठी किंवा सुंदर दिसण्यासाठी उपयुक्त आहे असं नाहीये. तर आपणा सर्वांनाच माहिती आहे, हळदीच्या सेवनाने घसा साफ होण्यास मदत होते. घसा दुखत असल्यास 1 ग्लास गरम पाण्यात 1 चिमूट किंवा अर्धा चमचा हळद टाकून ते पाणी तुम्ही पिऊ शकता. त्यामुळे तुमच्या घशाला आराम मिळण्यास मदत होईल. याशिवाय या पाण्याच्या तुम्ही गुळण्या सुद्धा करू शकता. याबरोबरच तुम्ही गरम दुधामध्ये हळद टाकून दूध पिऊ शकता. यापुढील आपला तिसरा उपाय म्हणजे आलं. आलं हे अत्यंत उपयुक्त आहे. आल्यामध्ये पॉलिफिनॉल्सचे प्रमाण अत्यंत मुबलक असतं. आल्यातील पॉलिफिनॉल्स यामुळे छातीत असलेला कफ मोकळा होतो. तसेच कोणत्याही प्रकारचा संसर्ग झाला असेल तर तो देखील कमी होण्यास आलं फायदेशीर ठरू शकतं. आल्याचा 1 चमचा रस आणि मध याचं चाटण तुम्ही दिवसभरात 1 किंवा 2 तासांनी सेवन करू शकता किंवा आल्याचा चहा घेतला तर तो अधिकच उत्तम. यानंतरचा आपला पुढील उपाय आहे कांदा. कांद्यामधील असणारे अँटीमायक्रोबायल घटक छातीमध्ये झालेला संसर्ग दूर करतात. छातीत दुखत असल्यास कांद्याचे आवर्जून सेवन करा. यासाठी 1 ग्लास गरम पाणी घेऊन त्यात 1 लिंबाचा रस टाका आणि 1 कांद्याचा रस असं समप्रमाणात घ्या. त्यानंतर गरम पाणी थोडं कोमट झाल्यावर तुम्ही त्यामध्ये गरजेनुसार मध टाकू शकता. हे पाणी दिवसातून 2 ते 3 वेळा पिऊ शकता. या उपायामुळे कफ मोकळा होऊन पचन प्रक्रिया देखील सुरळीत होते. जर तुम्हाला कफ जास्त असेल तर हा उपाय तुम्ही 1 दिवस आड नक्कीच करू शकता. शिवाय तुम्ही कांद्याचा रस घातलेल्या पाण्याची तुम्ही वाफ देखील घेऊ शकता. मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली आपण जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया व्हिडिओला लाईक करून आमचे चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर कृपया व्हिडिओ शेअर करून आमच्या पेजला फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.